11वीचे विद्यार्थी आहे. आज आपण पेपर सेकंड बघणार आहोत. पेपर सेकंड आपला हिस्टोटेक्नॉलॉजी, त्याच्यामध्ये आपण एक चॅप्टर बघितलेला आहे पहिला, तो म्हणजे सेल. आज आपण त्याच्या पुढचा भाग बघणार आहोत, तो म्हणजे टिश्यू. आपल्या अभ्यासक्रमात सेल आणि टिश्यू एकत्रितच आहे, एकाच धड्यामध्ये आलेला आहे. तर टिश्यू हा शब्द आपण उच्चारला की व्हॉट इज टिश्यू. टिश्यू म्हणजे काय? टिश्यूला मराठीत उती म्हणतात. व्हॉट इज टिश्यू? टिश्यू इट इज अ ग्रुप ऑफ सेल्स. टिश्यू काय आहे? इट इज अ ग्रुप ऑफ सेल्स. पेशींचा संच, पेशींचा समुच्चय, त्याला काय म्हटलेलं आहे? टिश्यू. तर आता हे जे काही टिश्यू आहे शरीरामध्ये, टिश्यू का तयार होतात? आपल्या शरीरातला बेसिक युनिट काय आहे? सेल. त्या सेल एकत्र का येतात? सेल एकत्र आल्या की त्याच्यापासून टिश्यू तयार होतो. मग हे टिश्यू शरीरात का तयार होतात? वाय टिश्यूज आर फॉर्मड. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एखादं काम असेल, ते काम एका व्यक्तीनं करणं आणि 4 व्यक्तीनं करणं, लवकर काम कोणाचं होईल? 4 व्यक्तींनी केलेलं. शरीरात तसंच आहे. एका पेशीनं काम करणं आणि 10 पेशींना, 100 पेशींना एकत्रित येऊन काम करणं. म्हणून टिश्यू का तयार होतात शरीरामध्ये? द टिश्यूज आर फॉर्मड इन द बॉडी टू परफॉर्म ए डेफिनेट फंक्शन. एक विशिष्ट कार्य करण्यासाठी टिश्यू तयार होतात. टिश्यूज आर फॉर्म टू परफॉर्म ए फंक्शन. Many cells come together to perform a definite function. एक विशिष्ट कार्य आहे. मेंदूचं कार्य आहे, स्नायूंचं कार्य आहे. ही जी काही कार्य आहे, चलनवलन आहे, हायर फंक्शन म्हणजे बोलणे आहे, आपलं लक्षात ठेवणे आहे. ही जी उच्च दर्जाची कामं आहेत, ही कामं करण्यासाठी टिश्यू एकत्रित येतात. सेल्स एकत्रित येतात आणि त्यांच्यापासून टिश्यू तयार होते. सो द फर्स्ट थिंग इज व्हॉट इज सेल, व्हॉट इज टिश्यू. टिश्यू इज अ ग्रुप ऑफ सेल्स. टिश्यू इज अ ग्रुप ऑफ सेल्स. सेकंड थिंग, द टिश्यूज आर फॉर्मड टू परफॉर्म ए डेफिनेट फंक्शन. एक विशिष्ट कार्य करण्यासाठी टिश्यूज तयार होतात शरीरामध्ये. थर्ड इम्पॉर्टंट थिंग इज व्हॉट आर द टाइप्स ऑफ टिश्यू. टिश्यूचे काही प्रकार आहेत का? हो. सगळ्याच टिश्यू काही सारख्या नाही आहेत. त्यांची रचना वेगळी आहे, त्यांचं कार्य वेगळं आहे. सो व्हॉट आर द टाइप्स ऑफ टिश्यू. टिश्यूचे प्रकार कुठले? बेसिकली इफ यू सी द टाइप्स ऑफ टिश्यूज आर, नंबर 1 इज एन इपिथेलियल टिश्यू. सेकंड वन इज ए कनेक्टिव्ह टिश्यू. थर्ड वन इज ए मस्क्युलर टिश्यू. फोर्थ वन is a nervous tissue, and the fifth one, which is again a type of connective tissue, is a bones and cartilage tissue. So in broad, ठळकपणे टिश्यूचे आपण 5 प्रकार केलेले आहेत. पहिला जो प्रकार आहे that is a epithelial tissue. सेकंड वन, दुसरा प्रकार आहे तो कनेक्टिव्ह टिश्यू. तिसरा जो प्रकार आपण केलेला आहे तो मस्क्युलर टिश्यू. चौथा जो आहे तो नर्वस टिश्यू. आणि 5वा प्रकार जो आहे बोन्स अँड कार्टिलेज टिश्यू. खरं तर बोन्स अँड कार्टिलेज टिश्यू इट अगेन कम्स अंडर कनेक्टिव्ह टिश्यू ओनली, पण आपण त्याला वेगळं केलेलं आहे. तर हे 5 ठळक प्रकार आपण शरीरामध्ये टिश्यूचे केलेले आहेत. आणि हे 5 प्रकार कुठल्या आधारावर आहेत? द टिश्यूज आर टाइप्ड ऑन द बेसिस ऑफ देअर स्ट्रक्चर अँड देअर फंक्शन. हे टिश्यूचे प्रकार त्यांची रचना आणि त्यांचं कार्य या दोन्हीवरती आपण केलेले आहेत. सो द 5 टाइप्स ऑफ टिश्यू. रिमेंबर, परीक्षेत प्रश्न विचारला जातो, राईट द टाइप्स ऑफ टिश्यू ऑर क्लासिफाईड टिश्यू. टिश्यूचं वर्गीकरण करा. सो दीज आर द 5 ब्रॉड टाइप्स ऑफ टिश्यू. आता आपण एक एक बघूया. द फर्स्ट वन इज इपिथेलियल टिश्यू. इपिथेलियल, इपी म्हणजे अबाव, वरती असलेली. वरती म्हणजे शरीराच्या वरच्या भागामध्ये, जिथे जिथे शरीरावरती आवरण आहे, wherever there are coverings, membranes,
there is a epithelial tissue. In the body there is a covering. शरीरावरती एक कव्हर आहे, त्याचं काय नाव आहे? दॅट इज कॉल्ड एज स्किन. त्वचा. त्वचा हे शरीरावरचं सगळीकडचं काय आहे? कव्हर आहे. and in the skin there is a epithelial tissue. Another example is a mucous membrane. Mucous membrane म्हणजे अंतत्वचा. गालाच्या आतमध्ये बोट फिरवून बघा, मऊ लागतं, ती अंतत्वचा आहे. म्युकस मेम्ब्रेन पूर्ण पोटामध्ये आतड्यापर्यंत सगळीकडे आतला भाग कसा आहे? देयर इज अ म्युकस मेम्ब्रेन and that mucous membrane again contains epithelial tissue. Skin, mucous membrane, then coverings over the organs, अवयवावरची आवरण, the covering over the lungs which is called as pleura, the covering over the heart which is called as pericardium, again the coverings over the different organs that is made up from epithelial tissue. So remember, epithelial tissue is called as a covering tissue. Epithelial tissue चं नाव काय आहे? covering tissue. आता ह्या इपिथेलियल टिश्यूची जी रचना आहे त्याच्यावरून त्याचे परत दोन भाग केलेले आहेत. इपिथेलियल टिश्यूच्या रचनेवरून सिंपल इपिथेलियम अँड कंपाऊंड इपिथेलियम. सिंपल इपिथेलियम अँड कंपाऊंड इपिथेलियम. आता सिंपल या शब्दाचा अर्थ काय आहे? सिंपल म्हणजे ज्याची रचना साधी आहे. देयर इज अ बेसमेंट मेम्ब्रेन अँड देयर इज अ वन लेअर ऑफ सेल्स, दॅट इज अ सिंपल इपिथेलियम. सिंपल इपिथेलियमची रचना अत्यंत साधी. खालच्या बाजूला पण काय टाकलेलं आहे? ए बेसमेंट. तुम्ही बघितलं असेल बांधकाम करताना सुरुवातीला ते मिस्त्री लोक सिमेंट टाकतात खाली आणि त्याच्यावर मग विटा रचायला सुरू करतात. विटांचा एक थर. अगदी तशीच रचना सिंपल इपिथेलियमची आहे. देयर इज अ बेसमेंट मेम्ब्रेन, सॉरी देयर इज अ and over that basement there is a one layer of cells. पेशींचा एक थर आहे वरती. That is called as simple epithelium. Right? What is compound epithelium? Compound म्हणजे आपण कंपाऊंड वॉल बघतो, एकावर एक थर असतात पिठाचे. कंपाऊंड epithelium also there are multiple layers. अनेक थर असतात पेशींचे. There is a basement and over that basement there are layers of cells. This is called as compound epithelium. आता परत पेशींचा आकार कसा आहे त्याच्यावरून परत इपिथेलियल टिश्यूचे प्रकार पडलेले आहेत. देयर इज अ सिंपल इपिथेलियम मध्ये तुम्हाला स्क्वॅमावस दिसेल, सिलिएटेड इपिथेलियल दिसेल, क्युबायटल इपिथेलियम दिसेल. म्हणजे ज्यावेळेस पेशींचा आकार क्युबिकल सारखा असतो त्याला क्युबायडल इपिथेलियम. ज्यावेळेस पेशींच्या सेल्स आहेत त्याला वरच्या बाजूला हेयर्स, केसासारखं आवरण दिसतं, केसासारखं रचना दिसते, त्याला सिलिया म्हणतात. त्याला म्हणायचं सिलिएटेड इपिथेलियम. म्हणजे सिंपल इपिथेलियम इज अगेन क्लासिफाईड इनटू क्युबायडल इपिथेलियम, सिलिएटेड इपिथेलियम, अगेन कॉलमनर इपिथेलियम. So these are the different types of simple epithelium. तसंच कंपाऊंड इपिथेलियमचं आहे. कंपाऊंड इपिथेलियम मध्ये त्या पेशींचा आकार कसा आहे त्याच्यावरून अगेन इट इज अ कंपाऊंड इपिथेलियम. सो रिमेंबर, सिंपल इपिथेलियम, कंपाऊंड इपिथेलियम. सिंपल अगेन देयर आर टाइप्स. वन इज क्युबायडल इपिथेलियम, कॉलमनर इपिथेलियम, ciliated epithelium. So these are the types of simple epithelium. The same types are in the compound also. There is a squamous epithelium. So remember these things. Now what is the function of epithelial tissue? आता epithelial tissue चं कार्य काय आहे? You can tell me. Epithelial tissue, the first function is covering tissue. कव्हर करणे. कव्हर कशासाठी करतात? पुस्तकाला कव्हर का घालतात? वहीला कव्हर का घालतात? चांगल्या स्थितीत राहावी, सुस्थितीमध्ये राहावी. तसंच आहे इपिथेलियल टिश्यू. इट प्रोटेक्ट्स द अंडरलाइंग ऑर्गन. खाली असलेलं जे अवयव आहे त्या अवयवांची सुरक्षा. इट प्रोटेक्ट्स द अंडरलाइंग स्ट्रक्चर.
So the first function of epithelial tissue is protection. Protection is the first function of epithelial tissue. Second function is secretion. Secretion म्हणजे त्याच्यामधून एक प्रकारचा स्त्राव बाहेर पडतो, चिकट स्त्राव. आपण गालाची अंतत्वचा म्युकस मेम्ब्रेन जर बघितलं गालाच्या आतल्या बाजूला तर ते चिकट असतं, ओलसर असतं, कारण त्या पेशीमधून एक प्रकारचा चिकट म्युकस नावाचा पदार्थ बाहेर पडत असतो. सो द सेकंड फंक्शन ऑफ epithelial tissue is secretion. The first is protection, second is secretion. These are the two basic functions of epithelial tissue. Clear? Epithelial tissue ची माहिती समजली. बऱ्याच वेळेस परीक्षेत प्रश्न येतो, राईट शॉर्ट नोट ऑन epithelial tissue. Epithelial tissue विषयी थोडक्यात माहिती सांगा म्हणलं तरी सांगता आली पाहिजे. Epithelial tissue it is a covering tissue. It is present in skin and mucous membrane. The types are simple epithelium, compound epithelium. Simple चे परत प्रकार सांगा तुम्ही. Simple epithelium मध्ये cubital epithelium, columnar epithelium, ciliated epithelium. त्याच्यानंतर फंक्शन काय आहे कशाचं? epithelial टिश्यूचं. आता सांगितलेलं प्रोटेक्शन अँड सिक्रेशन, these are the two important functions of epithelial tissue. तर आज आपण epithelial tissue बघितली. टिश्यू म्हणजे काय, टिश्यूचे प्रकार कोणते, व्हॉट इज टिश्यू, टाइप्स ऑफ टिश्यू, व्हाय टिश्यूज आर फॉर्म्ड इन द बॉडी, अँड क्लासिफिकेशन ऑफ टिश्यू अँड epithelial tissue. These are the basic things we have seen. Second important tissue is a connective tissue. दुसऱ्या टिश्यूचं महत्वाचं नाव आहे, दुसरी महत्वाची टिश्यू शरीरातली कनेक्टिव्ह टिश्यू. कनेक्टिव्ह म्हणजे कनेक्शन, जोडणारी टिश्यू, एकमेकाला जोडणारी टिश्यू. इज व्हेरी इम्पॉर्टंट टिश्यू, कनेक्टिव्ह टिश्यू. आपल्या शरीरामध्ये जे वेगवेगळे पार्ट आहेत, वेगवेगळे अवयव आहेत, त्यांना जोडण्यासाठी काहीतरी पाहिजे, त्याचं काम आहे कनेक्टिव्ह टिश्यू. नावावरूनच समजतं कनेक्टिव्ह टिश्यू. मग या कनेक्टिव्ह टिश्यूची रचना कशी असते, व्हॉट इज द स्ट्रक्चर ऑफ कनेक्टिव्ह टिश्यू? The connective tissue is formed of two things. दोन गोष्टीपासून बनलेली. One is called as a matrix, which is a sticky substance, ground substance, and second is fibers. Connective tissue मध्ये एक चिकट असा पदार्थ असतो, ग्राउंड सबस्टन्स म्हणतात त्याला, ग्राउंड सबस्टन्स, आणि त्याच्यामध्ये धागे असतात. धागे म्हणजे फायबर्स असतात. अशी त्याची रचना असते. द कनेक्टिव्ह टिश्यू इज मेड अप ऑफ ए ग्राउंड सबस्टन्स अँड फायबर्स, अँड द फायबर्स आर टू टाइप्स. त्या फायबर्सचे दोन प्रकार आहेत. वन इज कॉल्ड एज इलॅस्टिक फायबर अँड अनदर इज कॉल्ड एज रेटिक्युलर फायबर. इलॅस्टिक म्हणजे ताणले जाणारे फायबर, तंतू. So elastic fibers and reticular fibers, these are present in the ground substance. So remember, connective tissue, it connects the other 2-3 types of tissues. दुसऱ्या टिश्यूना जोडायचं काम करतं. आपल्याकडे बोन्स आहेत, हाडं आहेत, त्या हाडाच्या वरती काय आहे, स्नायू आहेत, मसल्स. मग त्या हाडाच्या वरती मसल्स कसे चिटकलेत बाबांनो, त्याच्यावरती आपली स्किन आहे, त्वचा आहे, या सगळ्यांच्या मध्ये कनेक्टिव्ह टिश्यू असते. अशी ही कनेक्टिव्ह टिश्यू पूर्ण शरीरभर पसरलेली आहे. सो रिमेंबर द टाइप्स इज कनेक्टिव्ह टिश्यू, इट इज मेनली मेड अप ऑफ फायबर्स अँड ग्राउंड सबस्टन्स. अँड द फंक्शन ऑफ कनेक्टिव्ह टिश्यू इज इट कनेक्ट्स द अदर 2 or 3 टाइप्स ऑफ टिश्यूज इन द बॉडी. शरीरातल्या ज्या दोन वेगवेगळ्या प्रकारचे टिश्यू आहेत, 2 किंवा अधिक असेल, त्यांना जोडायचंच काम ही कनेक्टिव्ह टिश्यू करते. आपल्या शरीरातली जी काही इलॅस्टिसिटी आहे, जी लवचिकता आहे, त्याच्या पाठीमागे आपली कनेक्टिव्ह टिश्यू आहे. जोडणे, लवचिकता, इलॅस्टिसिटी अँड कनेक्शन, these 2 important things are mainly because of connective tissue. पुढच्या टिश्यूची माहिती आपण पुढच्या तासात घेऊया.